आणि प्रदेश अध्यक्ष एवढं महत्त्वाचं पद आहे, तुम्ही 3-3 दिवस एका जिल्ह्यात थांबता. अच्छा, महाराष्ट्रात निवडणुका किती लागल्या आहेत? नगरपंचायती आणि नगरपरिषदा जवळपास 250 ठिकाणी, पण तुम्हाला सिंधुदुर्गच दिसतो. 3-3 दिवस तुम्ही ह्या जिल्ह्यात येऊन थांबता. ठीक आहे, तो तुमचा भाग आहे, पण आम्ही सन्मान्य बावनकुळे साहेबांना बघितलं, सन्मान्य चंद्रकांत दादा पाटील साहेबांना बघितलं. त्यांचा एक स्टँडर्ड होता, त्यांनी एक उंचीवर जाऊन ह्या पदाला ठेवलं होतं. आम्ही त्यांचा जो कार्यकाळ होता तो जवळून बघितलेला आहे, म्हणून कदाचित आम्हाला ह्या विषयाचा आश्चर्य वाटतो. पण मी तुम्हाला सांगतो की हा सगळा वेळ त्यांनी महाराष्ट्राला दिला असता तर काय हरकत नव्हती. ते मीटिंगमध्ये काय काय बोलतात, फोनवर काय काय बोलतात, हे तुम्हाला निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात मी सांगणारच आहे. ते मीटिंगमध्ये काय ठरवतात, काय ठरलं, हे सगळं एवढं भयानक आहे की जिल्ह्याला उद्या किती नुकसान होईल ह्या सगळ्या विषयाचा हे आपण विचार पण करू शकत नाही. हा सगळा जो खेळ चालला आहे ह्याच्यामध्ये जिल्ह्याचा फायदा होणार नाही, काही ठराविक लोकांचाच फायदा होणार आहे. भयानक परिस्थिती करून ठेवतील हे जिल्ह्याचे. म्हणून मी एवढं का पाऊल टाकतो आहे, कारण का जर जिल्हा आपण आज नाही वाचवला तर उद्या हे सगळं काय करतील, चिखल करून ठेवतील, त्याच्यातून मग जिल्हा कसा बाहेर येईल ह्याची चिंता आम्हाला जास्त आहे. म्हणून मी हा विषय सातत्याने तुमच्यासमोर मांडतो आहे की कुठेतरी ह्या सगळ्या ज्या काही विषयाला कुठेतरी पूर्णविराम मिळावा, कुठेतरी थांबावा हा सगळा विषय. नाहीतर काय होईल, हा सगळा टोकाला जाणार विषय. आपण महायुतीमध्ये आहोत, काही गोष्टींचं भान ठेवलंच पाहिजे सगळ्यांनी, मी ठेवतो. पण हा जो विषय आहे तो आता अजून कठीण होत चाललेला आहे. आणि शेवटच्या टप्प्यात मी तुम्हाला काय काय झालं, ह्यांच्या मीटिंगमध्ये काय काय वार्ता केली गेली, काय काय ठरवलं गेलं, कशी युती तोडायची हेही ठरवलं गेलं, हे पण मी तुम्हाला शेवटच्या टप्प्यात सांगणार.